आयला जाम व्हायचं गेलं रे त्या एबीचा किरण. का रे? काय ते एबी ओपन केलं नुसतं ते फोटोज आणि काय ते आलंय ना कपल चॅलेंज, नुसतं तेच दिसतंय रे सारखं. त्याला मी पण ओपन केलं की पहिला तेच दिसतंय. एवढे जे फोटो आलेत स्क्रोल करून करून वैतागलो. त्यात सगळ्या नवऱ्यांनी बायकोचे फोटो टाकलेत, बायकोनी नवऱ्याचे फोटो टाकलेत. तेच बघायचं काय आम्ही पूर्ण तेच. त्या आईला कंटाळलो. मित्रांनी पण तेच केलंय. हा ना, आयला ही लग्न झालेली लोक ना माझ्यासारखे सिंगल लोकांची जवळच वाटतं. त्या लग्न झाल्यांमध्ये मी पण आहे. मग तू पण एक चॅलेंज चालू कर ना, तुला आवडता बाटली चॅलेंज. नको रे बाबा, 4 दिवस झाले ती दारू सोडून, आता नको ती दारू. 4 दिवस? हा मग असा बोलता 4 वर्ष झाली. तुला ती माहिती माझी आयटम मी जिच्या मागे लागलो ती माझ्या कॉलेज मधली. हा, जिच्या बापाचा तो मार खाल्लेला हा सारखा मागून मागून जायच असते. हा, काल तिथं तिचं लग्न झालं ना भावा. कधी? काल मी बघितलं ते एबीला ते कपल चॅलेंज चालू आहे ना, फोटो टाकलेले तिने. काय बोलतो? काय तो नवरा माझ्यापेक्षा काळा आहे आणि टाकलाय एकदम. लॉकडाऊन मध्ये लय जणांची लग्न झाली रे एकदम स्वस्तामध्ये. हा ना, यायला जरा मी अजून 2-3 महिने थांबलो असतो, माझं पण याच्यामध्ये झालं असतं लग्न. 3 लाख रुपये खर्च करून बसलो लग्नाला. का बोलतो? मग काय, हा कपल चॅलेंज कोणी चालू केलंय काय माहिती. कपलच्या वगैरे काय नाही रे. मग हे दुसऱ्यांच्या बायका बघायसाठी केलेले कांड आहे ते कोणाचे तरी. आणि कोणाकोणाचे आयटम पळून घेत ना लॉकडाऊन मध्ये लग्न करून, ते बघायसाठी केलेले कांड आहे ते. का बोलतो? तुझ्यासारखाच असणार कोणतरी. माझ्यासारखा? तुझी पण आयटम गेली ना, मग काय. आता काय इज्जत. हे बघ, बायकोने फोटो टाकलाय दोघांचा कपल चॅलेंजचा हा रे, आणि टॅग पण केलाय मला. तर आपल्या सगळ्या मित्रांना दिसत असेल ते. आयला काय बोलायचं काय माहित. एवढ्या वेळा आपण सगळ्यांना चिडवतो, आता मला पण चिडवतील सगळे. मला पण त्या कपल चॅलेंज मध्ये ऍड केला. अरे घे तू पण. किरण पाऊस येतो वाटतं. हे पाऊस नको लावूस. आयला 2 दिवस झाला पडतोय. लय त्रास देते रे, कंटाळलो. बायको बोल. काय बोलना? का आलं हसली काय, मार काय म्हशीसारखी बोलते. घरी घरी यायचं नाही का इकडे, समजलं ना? आता काय झालं? ही एंजल प्रिया कोण आहे? एंजल प्रिया? हा? 1 मिनिट जरा. कॉन्टॅक्ट मध्ये तर भेटत नाही. तुला माहिती कोण माझी एंजल प्रिया म्हणून गर्लफ्रेंड होती? मला पण काय आठवत नाही रे एवढं. तुला माहिती नाही तुझे कुठं कुठं अकाउंट आहेत ते? नाही ना, आठवत नाही. ते प्रत्येक गल्लीत अकाउंट आहेत, त्यातली असेल एक कोणतरी. आयला तर ही कोण आहे काय माहित. कुठल्या तरी एंजल प्रिया बद्दल बोलते बायको. मग आता बायको ना CBI सारखी असते. जुने कांड कधी बाहेर काढेल ना सांगता येत नाही. आता कुठला मॅटर बाहेर काढलाय काय माहित. कोण गे एंजल प्रिया? माहित नाही काय? नाही. आपल्या फेसबुकवर टाकलेल्या फोटोवर कमेंट करते. काय कमेंट केली? किरण ही कोण? आपण लग्न करणार होतो आणि तू दुसरीशी लग्न केलंस. 2 हप्त्यापूर्वीच भेटलो ना आपण. मला नाही माहित कोण आहे. अजून म्हणते एवढी हिंमत तिची की आपण लग्न करणार होतो. अरे थांब, मला कमेंटर बघू दे काय ती. आता काय बघायचं राहिलंय? तुम्ही आणि हा 2020 अजून काय काय दाखवणार आहे काय माहित. घरी यायचं नाही, बाहेरच जेवायचं. माझं नशीबच फुटका असल्या माणसावर प्रेम केलं आणि 8 वर्षापूर्वी फेसबुकवर फोटो बघून फसले मी. उगाच नाही मित्र तुम्हाला बायकासोबत बोलत. ठेवा फोन. हॅलो हॅलो हॅलो. आयला लय भडकली रे. काय ते घरी गेल्यावर. अरे कोण आले काय माहिती एंजल प्रिया. आयला थांब, तिची कमेंट बघूया जरा. अरे कमेंट बघ काय. काय कोण आहे ही? किरण फेक अकाउंट वाटते मला तर. काय बोलतो? तुझ्याच कोणतरी दुश्मन आहे, तुला घेतोय. आपण अशी का कमेंट करेल? काय माहिती बघ. लागले गाण्या.
व्हिडिओ जर आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि कोणाच्या आयुष्याला असा घोडा लावू नका. मी असं का केलं आय बटन मध्ये जाऊन चेक करा. काय ते एबी ओपन केलं की नुसते फोटोज आणि काय ते आले ना चप्पल आयटम लॉकडाऊन मध्ये पळून लावून लग्न केलंय ना. लावून